नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। आज आपण करणार आहोत पापलेट फ्राय। तर त्यासाठी लागणाऱ्या साहित्याला आपण बघूया। हे पापलेट मी मिठात ठेवले अर्धा तास, साफ करून मिठात ठेवले अर्धा तास आणि त्याच्यानंतर हे धुवून घेतले आपण अर्धा तासांनी। हे पापलेट आहे। आपण जे मसाला करणार आहे पापलेट फ्रायसाठी त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आता। तर पुढे लागणारे साहित्य बघूया। लाल तिखट लागणार आहे आणि हळद लागणार आहे आपल्याला आणि हा आगूळ लागणार आहे आपल्याला। ठीक आहे, तर आपण सारण मसाला करून घेऊया आपल्याला पापलेट फ्रायसाठी। छोटे 2 चमचे, हे 2 चमचे आपण हा आगूळ घेतलेला आहे। ह्यात आपल्याला थोडी हळद टाकायची, पाव चमचा हळद, लाल तिखट, इथे मी 2 चमचे लाल तिखट घेते। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। यात आपण हे पापलेट टाकतो व्यवस्थित सगळे आणि मिक्स करून घेणार आहे आपण। हे व्यवस्थित बघा, हे भेगांमधून आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे, म्हणजे आतमध्ये हे व्यवस्थित मसाला मुरला जाईल। आपल्याला व्यवस्थित लावून झाले आहेत पापलेट, मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत। बघा, भेगांमध्ये जे आपण चिरा केले त्याच्यामध्ये सुद्धा हा व्यवस्थित मसाला गेलेला आहे। आता हे जे पापलेट आहेत हे आपल्याला अर्धा तास व्यवस्थित मुरत ठेवायचे आहेत पुन्हा। मग अर्धा तासाने आपल्याला हे फ्राय करायला घ्यायचे। तर आपण अर्धा तास वाट बघूया। आपले पापलेट अर्धा तास ठेवून झालेले आहेत। आता आपल्याला पापलेट फ्राय करायचे आहेत, त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया। इथे मी बारीक रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय आपण, इथे लाल तिखट आणि फ्राय करण्यासाठी तेल। 2 छोटी वाटी आपण हा रवा घेणार आहोत। ह्यात आपण अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेणार आहे। गावी तांदळाच्या पिठातच फ्राय करतात मच्छी, पण थोडासा कुरकुरीतपणा मच्छीला येण्यासाठी आपण हा रवा घेतलेला आहे। तर आपण हे अर्धी वाटी आहे जे हे तांदळाचं पीठ घेणार आहोत, बघू शकता। ह्यात आपण फक्त ह्याच्या मिश्रणासाठी जे केलेलं आहे आपण हे फ्राय करण्यासाठी, त्यासाठी आपल्याला तिखटचं प्रमाण त्याप्रमाणेच घ्यायचं आहे। मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आपण। बघा, रवा टाकला की मच्छीला असं कुरकुरीतपणा येतो, खायला अजून छान वाटते। तवा तापलेला आहे, ह्याच्यामध्ये मी तेल टाकते। व्यवस्थित एकदा वरती खाली आपल्याला पापलेटे करून घ्यायचे। छानपैकी हा जो आपण मसाला केला तो व्यवस्थित पापलेटमध्ये मुरलेला आहे। झालंय, तेल सुद्धा तापलेलं आहे। तर हा पापलेट घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये हा व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे आपल्याला। बघा व्यवस्थित, आणि हे आता आपण चला पापलेट थोडं आपण तेल टाकणार आहोत।
आपल्याला हे मीडियम आचेवर करायचं आहे. एकदम पण फास्ट नको, एकदम पण स्लो नको. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आपली. व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. थोडं आपण तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं आहे. मच्छी लवकर शिजते, त्यामुळे आपल्याला 5 ते 7 मिनिटात लगेच परतून घेतलं आपण. मस्त खमंग एकदम छान वास येतोय. दोन्ही बाजूनी मस्त पापलेट फ्राय झालेले आहेत. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तयार आहे आपलं हे पापलेट फ्राय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर मुक्काम पोस्ट कणकवली ह्याला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.